परफेक्ट अकॅडमी, कोकणातून IIT, NIT आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. आमची वैशिष्ट्ये: 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, 11वी आणि 12वीच्या मोजक्याच जागा शिल्लक. चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, कुडाळ. संपर्क 9325 01 74 58. सर्वांनी मी माहिती घेतली आणि त्यामध्ये अजित सीडची एक निविदा होती आणि मी अजित सीडला बोललो, साहेब शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आपल्याला हा कारखाना घ्यावा लागेल. आपल्या याने 2012ला घेतला 42 कोटीला आणि नंतर माझ्या मध्यस्थीने हा कारखाना अजित सीड्सने घेतला 44 कोटी रुपयाला. या कारखान्यामध्ये 75% रक्कम ही तातडीनं अजित सीडने वर्ग केली आणि मग तो कारखाना अजित सीडच्या नावावर या ठिकाणी झाला. मी म्हटलो की मलाही यामध्ये माझ्या भागातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, मलाही यामध्ये घेतलं पाहिजे, म्हणून मी अजित सीडला विनंती केली आणि माझे आणि परिवाराचे 7 कोटी रुपये आम्ही त्या कारखान्यामध्ये गुंतवणूक केली. 7 कोटीचं बायफर्केशन असं आहे, 5 कोटी मी देवगिरी बँकेकडून कर्ज घेतलं, ते आजही भरलेलं नाही. 60 लाख रुपये माझ्या नावावर, अर्जुन खोतकर या नावावर भरलेले आहेत. 35 लाख रुपये चक्रधर खोतकर, माझा भाऊ आहे मधला, त्याच्या नावावर आहेत. आणि 50 लाख रुपये माझा लहान भाऊ संजय यांच्या नावावर भरलेले आहेत. आणि 90 लाख रुपये पुन्हा एकदा खोतकर बिल्डर्सनी कर्ज घेतलं. असे मिळून आम्ही 7 लाख रुपये खोतकर परिवाराने या कारखान्यामध्ये गुंतवले आणि 14ला हा कारखाना ताब्यात या ठिकाणी अजित सीड्सने घेतला. आम्ही IMS साठी अर्ज केला. अत्यंत महत्वाची ही प्रक्रिया आहे. कारखाना सुरू करायचा म्हणलं की IMS चं रजिस्ट्रेशन आपल्याला लागतं. ते IMS चं रजिस्ट्रेशन मला मिळालं आणि 14ला आमचं नाव त्या ठिकाणी लागलं. नंतरच्या कालखंडामध्ये 500 ते 600 कर्मचारी कोर्टामध्ये गेले, त्यांनी दावे दाखल केले. नंतर पुढच्या काळामध्ये दुष्काळ पडला, 3 वर्ष सातत्याने पाऊस नव्हता, त्यामुळं कारखाना सुरू करण्याच्या संदर्भात काही हालचाल करता नाही आली. 19ला मी वसंतदादा शुगर कडून DPR करून घेतला आणि 20ला लॉकडाऊन लागलं. 2 वर्ष लॉकडाऊन होतं आणि मी DPR करून घेतला आणि कारखाना सुरू करायच्या संदर्भामध्ये घोषणा दिवाळी स्नेहमिलनाच्या कार्यक्रमात मी केली. खरं तिथंच या प्रश्नाला वेगळं वळण लागलं. मी शेतकऱ्यांसाठी हा कारखाना सुरू करत होतो. नंतरच्या तुम्हाला सर्व हालचाली माहीत आहेत. प्रकरण आता कोर्टामध्ये असल्यामुळे त्यामध्ये भाष्य करता येणार नाही, पण तुम्ही तुम्हाला सूचक सांगितलं ती घोषणा करणं, कारखाना वसंतदादा शुगरचा DPR तुम्ही बघा, तो कारखाना काही कारवायामुळं सुरू करू शकलो नाही, शल्य माझ्या मनामध्ये आहे. आज भागातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे, हे कारखाना सुरू केला पाहिजे, म्हणून या संदर्भात काही चर्चा आम्ही घडून आणल्या. राजकारण होईल काय व्हायचं, त्यामुळे जे काही प्रश्न निर्माण झाले त्यातून मार्ग काढायचा प्रयत्न केला. माननीय मुख्यमंत्री यांच्याशी बोललो आणि त्यांनी आश्वस्त केलं मला की या शेतकऱ्याच्या कामासंदर्भामध्ये मी तुम्हाला पूर्णतः मदत या ठिकाणी करत.
हा प्रश्न माझ्यासाठी आणि इथल्या भागातल्या शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. याबरोबरच माननीय मुख्यमंत्री महोदयाशी जे बोलणं झालं, माझ्या भागातला हातवन हा प्रकल्प तोही मार्गी लावण्याच्या संदर्भामध्ये आपण सहकार्य करावं, त्याही बद्दल माननीय मुख्यमंत्र्यांनी सहकार्याची भूमिका घेतली. शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न 8-10 दिवस पाणी मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्याही प्रश्नाकडे माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे मी लक्ष वेधलं. रस्त्याचा प्रश्न असेल, गौतम बुद्धाच्या पुतळ्याचा प्रश्न असेल, PR कार्डचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नाला घेऊन माझी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा झाली. आणि आज सकाळी मी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय यांच्याशी माझं सविस्तर या संदर्भाने बोलणं झालं. मी काय जी माझ्यावर परिस्थिती बितते त्या संदर्भाने मी पक्षप्रमुखाच्या कानावर या सर्व गोष्टी टाकल्या. संजय राऊत साहेबांशी बोललो, विनोद घोसाकरशी बोललो, अनेक जिल्ह्यातल्या तमाम सर्व नेत्यांशी बोललो. माझी ही भूमिका आहे. मी सच्चा शिवसैनिक आहे, तरी 40 वर्षाचा. आणि घरी आलं की परिवार दिसतो. त्यामुळे काही निर्णय करणं गरजेचे आहेत असं मी पक्षप्रमुखाकडे परवानगी मागितली आणि पक्षप्रमुखांनी मला या संदर्भाने जे काय बोलायचे ते मला बोलले. त्यामुळे मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने, माझ्या शिवसैनिकाच्या साक्षीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं समर्थन करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि ते समर्थन मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी करतो. काही परिस्थितीनुसार मला हा निर्णय घ्यावा लागतो, म्हणून हा निर्णय मी घेत आहे असंही मी पक्षाच्या कानावर टाकलं. आणि त्यामुळे त्यांचं समाधान झालेलं आहे. आणि आजपासून मी माननीय शिंदे साहेबांचं समर्थन या ठिकाणी करतो. काहीतरी काहीतरी जसं काही राहिलं तर असं वाटतं. डोळ्यात पाणी आहे म्हणून विचारतो. दादा काय बोलत त्यांच्या बोलल्यानंतर उद्धव ठाकरेंचा अस्वल आहे सगळ्या गोष्टी. आता पक्षप्रमुख म्हणून त्यांना आपल्या सहकार्याला सेव्ह करणं हे गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे त्यांनी माझं सेव्हिंग या माध्यमातून, त्यांच्या निर्णयाच्या माध्यमातून केलंच. तुम्ही 100% मी तुम्हाला रेकॉर्ड, मी तुम्हाला रेकॉर्ड मी काय मेसेज पाठवतो ते पण तुम्हाला दाखवू शकतो. त्यांचं काय म्हणणं होतं, का आपलं म्हणणं होतं काय नेमकं तुम्ही अडचणीत आहात तर निर्णय घेऊ शकता. काही कारवाई होईल असं म्हणजे काय? असं उगाच विनाकारण कोणाच्या डोक्यावर चेहऱ्यावर ताण येतो. राऊत साहेबांनाही बोललो मी, दुसऱ्या साहेबांनाही बोललो, स्थानिक आमच्या सर्व नेत्यांनाही बोललो की अशी परिस्थिती आहे, मला हा निर्णय करावा लागतो. बरं, हे मी सांगायची गरज काय, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. अजिबात फार मोठ्या संकटात काय परिस्थिती आहे लोकांना सांगायला आम्ही आता आमचा
तुम्हाला ईडीचा दबाव मानला गेला, भाजपने तुमची अडचण केली. आणि मला असं वाटतं की न्याय प्रकरणाचा न्याय प्रविष्ट आहे, त्यावर बोलणं उचित होणार नाही. त्या संविधानिक संस्था आहेत, त्यांना कारवाई करायचा अधिकार आहे आणि त्या याच्यातून जातोय आम्ही सध्या परिवार पूर्ण सफर होतो. अडचण दूर करण्यासाठी तुम्ही चिंतन करता. आता तुम्हाला काय लावायचे असते ते तुम्ही लावू शकता, पण तुम्ही शिंदे साहेबांचं समर्थन. मला असं वाटतं का या निर्णयानंतर त्या तुमच्यावरची अडचण दूर होऊ शकते भविष्यातला पुढच्या काळात. नाही, कसं आहे, अडचणीतला माणूस सहारा शोधतो ना. मी शिंदे गटाचा सहारा शोधतो. आता मी असं कोणी बोलत नाही, पण मी सांगतो तुम्हाला स्पष्टपणे. त्याच्यामध्ये रावसाहेब दानवेची काय भूमिका आहे? तुमचं आणि त्यांचं राजकारण आम्ही नेहमी बघत आलोय. तुम्ही त्याच्याचे फार विरोध केले. काय कॉम्प्रोमाइज झालं नाही, मुळात कसं मी सांगतो ते काय आहे ते मीडियाने सर्वांनी दाखवलं. मुळामध्ये चहा घ्यायला त्यांनी मला बोलवलं. 3 वर्षानंतर आम्ही बोललो. 2.5 वर्षानंतर आम्ही त्यांचा फोन आला आणि 2.5 वर्षानंतर आम्ही एकमेकाशी बोललो. ते म्हणे अजून मला चहा घ्यायला या. तर झाला, कोणी एखादा दुश्मन जरी असला तरी चहा घ्यायला बोलवतो म्हटल्यानंतर आपण कसं जायचं नाही. म्हणून मी चहा घ्यायला गेलो आणि मग ओघाने विषय आले की काय करायचं. तर तुम्ही लोकसभेला मला समर्थन द्या, लोकसभा मला लढवायची आहे, तुम्ही लोकसभेचं समर्थन मला दिलं पाहिजे. ते म्हणले तुम्हाला कशी जागा सुटल, ही जागा तर भारतीय जनता पक्षाची स्टँडिंग देत आहे. म्हणलं मग असं करा, हा निर्णय शिंदे साहेबांवर टाका, देवेंद्रजीवर टाका, तिथं वर हा निर्णय टाका. असं एवढ्या पुरतं आमचं या जागेच्या बद्दल बोलणं झालं आणि आग्रह सोडले का नाही. हो, हा प्रश्न आता तुमच्या पुढचा राहिला. अडचण आणि संकट यामुळे तुम्ही एकनाथ शिंदे यांच्याकडे तशाच पद्धतीने गेल्या महिनाभरापासून शिवसेनेकडून सांगितलं जाते ईडीची पीडा असल्यामुळं हे सर्व भाजपला जवळ करतात. तर आता तुमच्यावरून सगळ्या या 50 तरी तसं असेल का असं आणि का असं वाटतं? तुमच्या बोलण्याने बळकटी मिळते. हा त्याला दोष मिळतो. हो, मी माझं सांगितलं, बाकीच्याचं मी काय सांगू. माझं मी बोललो, बाकीच्याचं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.